Hello everyone, welcome back all of you in my today's new video. Friends, today we are going to translate short sentences like तुझ्यानंतर, त्याच्यानंतर, माझ्यानंतर, त्यांच्यानंतर, याच्यानंतर, रात्रीनंतर, आजनंतर, इथल्यानंतर, सर्वांनंतर. The common word in this is nantar. Nantar means after. Cha nantar. So how we can translate these two words into English and how we can use it in daily English practice. So for nantar we are going to use after. Nantar means after. So after. And before that tuzya, tyachya, mazya, yachya, we have to translate it. So in English we can say that tuzya nantar. Nantar means after. तुझ्यानंतर. तुझ्यानंतर means you. You म्हणजे तू किंवा तुझ्या. ठीक आहे. So we are going to write it here. After you means तुझ्यानंतर. आपल्याला जेव्हा बोलायचं असेल तुझ्यानंतर we can say after you. म्हणजे after म्हणजे नंतर. you म्हणजे तुझ्या. इंग्रजीमध्ये आपण लास्टवालं जे असतं ते फर्स्ट लिहितो. आफ्टर यू म्हणजे तुझ्यानंतर. आता त्याच्यानंतर. आता पहिला आपण काय लिहिणार आहोत? आफ्टर त्याच्या. त्याच्या मीन्स हिम. हिम म्हणजे त्याच्या. त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला बोलायचं असेल त्याच्यानंतर माझा नंबर आहे. वी कॅन से आफ्टर हिम माय टर्न. माझ्यानंतर. माझ्यानंतर. आफ्टर म्हणजे नंतर आणि माझ्या म्हणजे मी. माझ्यानंतर. आफ्टर मी. त्याच्यानंतर. त्याच्यानंतर मीन्स आफ्टर tyanchya. tyanchya म्हणजे काय? देम. आफ्टर देम म्हणजे त्यांच्यानंतर. याच्यानंतर. याच्यानंतर. आफ्टर. याच्या मीन्स दिस. याच्यानंतर म्हणजे आफ्टर दिस. यानंतर किंवा याच्यानंतर वी कॅन से आफ्टर दिस. रात्री नंतर. रात्री नंतर. रात्रीसाठी आपण काय करतो? नाईट आणि नंतर आफ्टर. आफ्टर नाईट. आज नंतर. आफ्टर. आज म्हणजे टुडे. आफ्टर टुडे. इथल्या नंतर. आफ्टर. इथल्या. इथल्या मीन्स हिअर. आफ्टर हिअर. So we can say after you, after him, after me, after them, after this, after night, after today, after here and सर्वांनंतर. याचं जे आन्सर आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.